वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील एका गरीब घराण्यातल्या युवकाच्या अंगावर शेतामध्ये सोयाबीन सोंगताना वीज पडल्यामुळे त्या मुलाचा जागीच मृत्यू झाला आहे. त्या मुलाला वाशिम जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये आणल्यास त्या मुलाला मृत घोषित करण्यात आले. या प्रकरणी वाशिम जिल्हाधिकारी यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला असता जिल्हाधिकारी वाशिम यांनी सांगितले की आपण त्या मुलाला काहीतरी शासनाकडून आर्थिक मदत मिळवून देण्याकरिता प्रयत्नशील आहोत. तसेच विष्णुपंत भुतेकर शिवसंग्राम वाशिम जिल्हा यांनी सुद्धा तात्काळ तहसीलदार यांना बोलून आर्थिक मदत मिळवून देऊ असे आश्वासन दिले आहे. महाराष्ट्र दर्पण न्यूज साठी अनिल गोटे, तोडगा, वाशिम.